हॅलो मित्रहो, आपल्या फॉरेव्हर एज्युकेशन 24 या सिरीजमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण व्हॉट इज द मीनिंग अँड डेफिनेशन ऑफ एज्युकेशन या मुद्द्याचा विचार करणार आहोत. यामध्ये आपल्याला शिक्षण म्हणजे काय या गोष्टीचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न आपला हा इथे आहे. शिक्षण हा शब्द आम्ही नेहमीच्या वापरामध्ये अगदी सहजतेने वापरतो. शिक्षण या संकल्पनेचा अर्थ पाहत असताना आपल्याला प्रचलित कल्पनांचा आधार घ्यावा लागतो. सुरुवातीला आपण शिक्षण या शब्दासाठी किंवा संकल्पनेसाठी ज्या प्रचलित कल्पना आहेत त्या आधारे आपण शिक्षणाची व्याख्या शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये पहिली प्रचलित कल्पना आहे ती म्हणजे शाळेत जाणे, गोईंग टू स्कूल. या कल्पनेप्रमाणे जेव्हा दोन व्यक्ती एकमेकाशी संवाद साधतात आणि आपल्या मुलाबाळांचं प्रगती सांगतात तेव्हा असं ते म्हणतात की माझा मुलगा शाळेत जात आहे, किंवा तुमचा मुलगा शाळेत जातो काय, किंवा माझा मुलगा शाळेत जातो म्हणजे त्याचे शिक्षण सुरू झाले आहे असं त्या व्यक्तींना म्हणायचं असतं. अगदी प्राथमिक अवस्थेत देखील एखाद्या व्यक्तीने शाळेत जाणे म्हणजे त्याचे शिक्षण सुरू होणे होय. परंतु या अर्थाचा विचार केल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की समाजात असे बऱ्याच व्यक्ती आहेत की ज्या कधीही शाळेत गेल्या नाहीत, परंतु त्या शाळेत गेलेल्या व्यक्तीपेक्षाही जास्त व्यवहार चतुर आणि हुशार असलेल्या आपल्याला दिसून येतात. म्हणजेच ज्या व्यक्ती शाळेत गेल्या नाहीत त्यांचं शिक्षण झालं नाही असं आपल्याला म्हणता येणार नाही. म्हणूनच शाळेत जाणे म्हणजे शिक्षण ही प्रचलित कल्पना असली तरी केवळ शाळेत जाणे म्हणजे शिक्षण असा त्याचा अर्थ होत नाही. म्हणजेच शाळेत जाणे ही पहिली प्रचलित कल्पना या ठिकाणी शिक्षणाचा अर्थ देण्यासाठी अपूर्ण ठरली असे आपल्याला. मित्रांनो, शिक्षणाचा अर्थ पाहत असताना आपल्याला पहिली प्रचलित कल्पना अपूर्ण असल्यामुळे सोडून द्यावी लागली. या चर्चेमध्ये पुढे जात असताना आपल्याला शिक्षण म्हणजे काय याचा अर्थ शोधताना दुसरी प्रचलित कल्पना पाहावी लागेल, ती म्हणजे साक्षरता, लिटरसी. सर्वसाधारणतः आपण व्यक्तीने साक्षर होणे म्हणजे शिकणे असा ग्रह किंवा असं मत बनवलेलं असतं. एखाद्या एसटी बस स्थानकावर जर एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला विचारले की भाऊ ही बस कुठे जाते, तर तो दुसरा व्यक्ती त्याला त्याच वेळेला असं म्हणू शकतो की तुम्ही शिकलेले नाहीत का, किंवा तुम्हाला एसटीवरील लिहिलेलं वाचता येत नाही का, असं तो म्हणू शकतो. या प्रसंगामध्ये त्या व्यक्तीला असं म्हणायचं आहे की साक्षरता मिळवणे म्हणजे शिकणे होय. म्हणजे ज्या व्यक्तीला लिहिता वाचता येते किंवा साधे अंकगणित करता येते ती व्यक्ती शिकलेली आहे असं या प्रसंगामध्ये अभिप्रेत होतं. परंतु ही प्रचलित कल्पना देखील जेव्हा आपण चर्चेने पुढे नेतो तेव्हा असं लक्षात येतं की केवळ साक्षरता मिळवणे म्हणजे शिक्षण नाही. महात्मा गांधी एका ठिकाणी म्हणतात की साक्षरता हे शिक्षणाचे उद्दिष्ट होऊ शकत नाही, तर ती एक शिक्षणाची सुरुवात असू शकते. म्हणजे निव्वळ साक्षरता म्हणजे शिक्षण असतं तर व्यक्तीला साक्षरता ही इयत्ता पहिली, दुसरी, चौथीपर्यंतच येऊन जाते आणि इयत्ता चौथी नंतर त्या व्यक्तीला शिकण्याचीच गरज राहिली नसती. म्हणजेच या ठिकाणी साक्षर असणे म्हणजे शिकणे अशी जरी कल्पना असली तरी केवळ साक्षरता म्हणजे शिक्षण असं आपल्याला म्हणता येत नाही. या ठिकाणी देखील ही दुसरी प्रचलित कल्पना अपूर्ण ठरली म्हणून आपल्याला सोडून द्यावी लागते. आतापर्यंत आपण शिक्षणाच्या दोन प्रचलित कल्पना पाहिल्या. त्यानंतर शिक्षणाचा अर्थ शोधताना आपल्याला चर्चेमध्ये तिसरी
प्रचलित कल्पना पाहावी लागते ती म्हणजे परीक्षा पास होणे व पदव्या मिळवणे. समाजात बऱ्याचदा आपण शिक्षण घेत राहतो आणि त्या शिक्षणामधल्या विशिष्ट परीक्षा पास होत जातो. एखाद्या व्यक्तीला जेव्हा त्याचं शिक्षण विचारलं जातं तेव्हा तो मी 10वी पास आहे, मी 12वी पास आहे किंवा मी ही पदवी प्राप्त केलेली आहे असं तो उत्तर देतो. म्हणजे विचारणाऱ्याने त्याला विचारलेलं असतं शिक्षण, परंतु तो त्या ठिकाणी कोणत्या परीक्षा उत्तीर्ण झाला आहे याचं उत्तर देत असतो. म्हणून आपल्याला असं म्हणता येतं की इयत्ता 10वी पास होणे, 12वी पास होणे किंवा पदविका मिळवणे किंवा पदवी मिळवणे म्हणजे शिक्षण. परंतु पुढे जात असताना आपल्याला असं लक्षात येतं की नुसतं परीक्षा पास होणे किंवा पदवी मिळवणे म्हणजे शिक्षण नाही. तसं असतं तर अनेक साक्षर किंवा पदवी मिळवलेले किंवा परीक्षा पास झालेले लोक आपल्या आयुष्यात यशस्वी झालेले आपल्याला दिसत असते. स्पर्धात्मक परीक्षेला किंवा नोकरी देताना व्यक्तीची विशिष्ट परीक्षा पास असून देखील ते सिलेक्शन मंडळ किंवा निवड मंडळ त्यांची परत एकदा मुलाखत घेते, परीक्षा घेते. याचाच अर्थ असा की निव्वळ परीक्षा पास होणे आणि पदवी मिळवणे हे जरी खरं असलं तरी केवळ ती परीक्षा पास होणे आणि पदवी मिळवणे म्हणजे शिक्षण नाही असं या प्रसंगामध्ये दिसून येतं. म्हणून आपल्याला शिक्षणाची ही तिसरी प्रचलित कल्पना देखील अपूर्ण असल्यामुळे सोडून द्यावी लागते. मित्रांनो, शिक्षण म्हणजे काय या चर्चेला पुढे नेत असताना आपण आतापर्यंत 3 प्रचलित कल्पना पाहिल्या. त्या 3ही प्रचलित कल्पना अपूर्ण ठरल्यामुळे त्यांना आपण सोडून दिलेले आहेत. शिक्षणाचाच अर्थ शोधताना, शिक्षणाची व्याख्या पाहत असताना आपल्याला चौथी एक प्रचलित कल्पना समोर येते ती म्हणजे व्यक्तीने ज्ञान व कौशल्य प्राप्त करणे. जेव्हा व्यक्ती एखाद्या विशिष्ट क्षेत्रात प्रयत्न करून ज्ञान मिळवतो किंवा एका विशिष्ट क्षेत्रामध्ये तो प्रावीण्य मिळवतो त्या व्यक्तीला आपण त्या क्षेत्रातलं शिक्षण झालं असं समजतो. शिक्षणामध्ये एखाद्या अभ्यासक्रमानुसार किंवा एखाद्या अभ्यासक्रमानुसार आणि एखाद्या याच्यात आपल्याला कौशल्य प्राप्त झालेली दिसतात आणि ते विशिष्ट कौशल्य प्राप्त झालं म्हणजे ती व्यक्ती त्या क्षेत्रात शिकली असं आम्ही म्हणतो. परंतु केवळ ज्ञान मिळवणे म्हणजे शिक्षण होणे असं जर असतं तर अनेक ज्ञानी व्यक्ती इतर क्षेत्रात आपल्याला अपयशी झालेले दिसतात. त्यासाठी एक प्रसंग आपण पाहूया की एका जहाजामध्ये एक प्राध्यापक प्रवास करत होते. त्यांच्या त्या जहाजामध्ये त्या प्राध्यापकाला एक नोकर सेवा देण्यासाठी यायचा. एके दिवशी तो नोकर आला. प्राध्यापकाने म्हटलं की तुला जिओलॉजी म्हणजे काय माहिती आहे का? नोकर म्हटला नाही सर. प्राध्यापक म्हणाले तुझे 25% आयुष्य वाया गेले. लगेच दुसऱ्या दिवशी तोच नोकर आल्यावर प्राध्यापक विचारतात तुला ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे काय हे माहिती आहे का? तो उत्तर देतो नाही सर. प्राध्यापक म्हणतात तुझे 50% आयुष्य वाया गेले. तिसऱ्या दिवशी त्याच नोकराला प्राध्यापक विचारतात तुला बायोटेक्नॉलॉजी म्हणजे काय माहिती आहे का? नोकर म्हणतो नाही सर. प्राध्यापक उत्तर देतात तुझे 75% आयुष्य वाया गेले. आणि एके दिवशी त्याच प्राध्यापकाकडे तो सेवा देणारा नोकर पळत येतो आणि म्हणतो की सर तुम्हाला पोहता येते काय? प्राध्यापक म्हणतात नाही. तेव्हा नोकर असा म्हणतो की तुमचे संपूर्ण 100% आयुष्य वाया गेले. या प्रसंगातून आपल्याला असं सार काढता येतं की एखाद्या विषयात ज्ञान मिळवलं, कौशल्य प्राप्त केलं म्हणजे शिक्षण झालं असं आपल्याला म्हणता येत नाही. म्हणजेच या ठिकाणी शिक्षणाची जी चौथी प्रचलित कल्पना आहे की विशिष्ट ज्ञान प्राप्त करणे, कौशल्य प्राप्त करणे म्हणजे शिकणे असं जरी असलं तरी केवळ ज्ञानी होणे आणि कौशल्य प्राप्त करणे म्हणजे शिक्षण नाही. या ठिकाणी आपण ज्या 4 प्रचलित कल्पना पाहिल्या त्या अपूर्ण असल्यामुळे आपल्याला सोडून द्याव्या लागल्या. इतकी चर्चा करून देखील आपल्याला शिक्षणाची व्याख्या काय हा प्रश्न कायम राहतो. त्याची चर्चा आपण नंतरच्या भागामध्ये करू.